श्रावण महिना सुरू झाला ना की कांदा लसूण विरहित आपण काय काय पदार्थ बनवू शकतो ह्याचा विचार सगळेच जण करत असतात. आज मी एकदम झटपट अशी होणारी चटणी बनवते जी आपण श्रावण महिन्यामध्ये एकदा बनवून ठेवली की चांगली महिना 2 महिने व्यवस्थित अशी टिकते. तर नमस्कार, मी आरती आणि आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे चटणी बनवण्यासाठी पहिल्यांदा शेंगदाणे घेतलेले आहेत. हे 1 वाटी शेंगदाणे आहेत आणि सगळे जिन्नस जे आहेत ते आपल्याला वाटीच्या प्रमाणामध्ये मोजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला एकदम खमंग असे भाजून घ्यायचे आहेत आणि हे मंद गॅसवर, मोठा गॅस ठेवायचा नाही. शेंगदाणे भाजताना मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आणि असे त्याच्यावर ठिपके आले पाहिजेत आणि अशी सालं निघाली पाहिजेत, म्हणजे आपले शेंगदाणे छान असे भाजले जातात. मस्त खमंग असा वास पण पसरतो शेंगदाणे भाजत आले की. तर इथे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून ठेवते. आता इथे मी अर्धी वाटी डाळवं घेतलेली आहेत. डाळवं म्हणजे काय, भाजकी चणा डाळ जी बाजारामध्ये सहज उपलब्ध असते, तर ती घेतलेली आहे आणि ही जास्त भाजावी लागत नाही, पटकन अशी खमंग होते. कुरकुरीत होण्यासाठी आपण फक्त परतून घेणार आहोत. ही मस्तपैकी ही डाळवं गरम करून घेतलेली आहेत. ही मी एका भांड्यामध्ये काढून ठेवते. शेंगदाण्याच्या भांड्यामध्ये ओतायची नाहीत. शेंगदाणे आपल्याला थोडीशी सालं काढून घ्यायची आहेत, त्यामुळे वेगळ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. आता इथे मी अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. जेवढी डाळवं घेतलीत ना तेवढेच तीळ घ्यायचे आहेत आणि हे पण आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. हे पण मी मध्यम आचेवरच भाजणार आहे आणि सारखे असे परतत राहायचे, म्हणजे सगळे तीळ व्यवस्थित असे भाजले जातात. आणि हे तीळ भाजत आले ना की त्याचा तडतड असा आवाज येणार आणि महत्त्वाचं म्हणजे हे तीळ असे छान असे फुगतात, त्याचा रंगसुद्धा बदलतो आणि तीळ भाजत आले ना की छान असा वास पण सुटतो तीळ भाजलेल्याचा. तर इथे मी काढून घेतलेले आहेत भाजलेले तीळ. आता मी खोबरं भाजून घेते. तर इथे 1 वाटी भरून खोबरं घेतलेलं आहे आणि खोबरं जे आहे ते आपल्याला एकदम खमंग कुरकुरीत असं भाजून घ्यायचं आहे. विशेषतः चटणीमध्ये वापरणार जो नारळ म्हणजे खोबरं, ते एकदम सुकं गुडगुडं असतं ना, तोच नारळ वापरायचा. आणि मुख्य म्हणजे भाजताना खोबरं हे परतत राहिलं पाहिजे, जरासुद्धा करपता कामा नये. जर खोबरं करपलं तर चटणीला एक वेगळा विशिष्ट असा वास येतो आणि चव पण बदलते. आणि खोबरं भाजताना पण ना असा रंग आला पाहिजे, रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे आपली चटणी पटकन खराब होत नाही आणि मुख्य म्हणजे खोबरं खवट होत नाही. आता खोबरं काढून घेतलं आहे. आता इथे मी पाऊण वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून आणि सुकवून घेतलेला आहे व्यवस्थित असा. आता थोडासा परतून घेते, म्हणजे थोडा कुठे पाण्याचा अंश असेल तर तोही निघून जाईल आणि चटणी टिकायला मदत होईल. तर ते छान असं परतून घेते हा कढीपत्ता. गॅस बंद करायचा आणि ह्याच भांड्यामध्ये असंच थोडा वेळ कढीपत्ता ठेवून देते. आणि हे जे सगळे जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत ते एकदम थंडगार झाले पाहिजेत. थंडगार झाल्याशिवाय मिक्सरला लावायचे नाही आहेत. त्याचप्रमाणे शक्यतो शेंगदाण्याची सालं काढून घ्यायची. मी बऱ्यापैकी शेंगदाण्यांची सालं काढून घेतलेली आहेत. आता हे मिश्रण जे आहे ते एकदम थंडगार असं झालेलं आहे आणि मिक्सरमध्ये लावून घेते. तर हे सगळं मिश्रण मी एकाच वेळी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. तुम्हाला जर थोडीशी चटणी करायची असेल ना तर छोटं भांडं वापरा, म्हणजे छान दरदरीत अशी चटणी होईल. आणि मोठं भांडं घेतलं ना तरी ते सुद्धा वरपर्यंत भरायचं, म्हणजे जे टेक्स्चर जे आहे चटणीचं ते खलबत्त्यामध्ये कुठल्यावर जशी चटणी होते ना तसे टेक्स्चर येतं. आता मी इथे आंबटपणासाठी चिंच वापरलेली आहे. आता तुम्हाला चिंच नको असेल तर आमचूर पावडर वापरली तरीही चालू शकतं. चवीप्रमाणे इथे मीठ घालून घेतलेलं आहे. मिरची पावडर घातली आहे. चटणी थोडीशी अशी तिखट हवी, त्यामुळे मी इथे 1.5 चमचा मिरची पावडरचा वापर केलेला आहे. मला जर रंग हवा असेल तर थोडी काश्मीरी पावडर आतमध्ये ॲड केली तरीही चालू शकतं. मी काही घातली नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. आणि छान असं बंद चालू करत ही चटणी लावून घ्यायची. मस्तपैकी खलबत्त्यात कुठल्यासारखी ही चटणी झालेली आहे. एका भांड्यामध्ये काढून घेते. ही चटणी जी आहे ती मी एका स्वच्छ धुतलेल्या आणि सुकलेल्या अशा बरणीमध्ये काढून ठेवते. त्याला ओला हात लावायचा नाही अजिबात, किंवा ओला चमचा लावायचा नाही. आणि ही चटणी जी आहे ती श्रावण महिन्याच्या सुरुवातीला बनवून ठेवली की आपण महिनाभरही खाऊ शकतो. तर जेवणाच्या ताटामध्ये वाढायला डाव्या बाजूला किंवा जिभेची चव वाढवणारी अशी आपली चटणी बनवून तयार झालेली आहे, श्रावण स्पेशल. ही आपण चपाती भाकरीबरोबर खाऊ शकतो, म्हणजे जर चपाती तूप आणि ही जर चटणी लावून खाल्ली ना तर खूप छान लागते. तर आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.